त्याला भाज्या खायला आवडतात का? डज ही लाईक व्हेजिटेबल्स टू ईट? डज ही लाईक व्हेजिटेबल्स टू ईट? त्याला भाज्या खायला आवडत नाहीत. ही डझंट लाईक टू ईट व्हेजिटेबल्स. ही डझंट लाईक टू ईट व्हेजिटेबल्स. त्याला भाज्या खायला का आवडत नाहीत? वाय डझंट ही लाईक टू ईट व्हेजिटेबल्स? वाय डझंट ही लाईक टू ईट व्हेजिटेबल्स? भाज्यांची चव त्याला आवडत नाही. ही डझंट लाईक द टेस्ट ऑफ व्हेजिटेबल्स. ही डझंट लाईक द टेस्ट ऑफ व्हेजिटेबल्स. त्याला वाटते की ते जास्त चवदार नाहीत. ही थिंक दे आर ब्लँड. ब्लँडमध्ये कमी चवीदार, अळणी, मळमळीत. ही थिंक दे आर ब्लँड. तो मांसाहारी पदार्थ खाणे सर्वात जास्त पसंत करतो. ही प्रिफर्स टू ईट नॉन व्हेजिटेरियन फूड द मोस्ट. ही प्रिफर्स टू ईट नॉन व्हेजिटेरियन फूड द मोस्ट.